नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी मटकीचं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, मटकी मी ही बांधून ठेवली होती. तुम्हाला मी दाखवते पहिली मटकी. तर बघा, ही मटकी आहे आणि कसे मोड आलेत बघा, किती मोठे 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 मोड आलेत. आणि मोड बघा ह्याच्या बाहेर आलेत, कपड्याच्या बाहेर मोड आलेत. एवढे मोड आलेत बघा, त्याला चांगले असे मोड आले पाहिजेत. आणि चिकट पण नाही बघा, मी हाताने हे करते. मटकी कशी भिजत घालायची, सकाळी भिजत घालायची, तिला 2 ते 3 पाण्याने भिजत घालताना धुवायची. आणि संध्याकाळी एक 6 ते 7 तास किंवा 5 तासानंतर जर मटकी चांगली भिजली तर दाबून बघायचं. असं दाबलं की कळतं मटकी भिजली. मग तिला परत 2 ते 3 पाण्यानं धुवायचं आणि कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवायचं. म्हणजे ती रात्र पूर्ण रात्र दुसऱ्या दिवशी सकाळी ह्याच्यापेक्षा थोडेसे बारीक मोड येतात, पण मोड चांगले येतात. आणि त्याच्यानंतर जर संध्याकाळी बघितली तर एवढे मोठे मोड येतात बघा. आणि ही एकदम चवीला इतकी छान लागते ना. तर आज आम्ही तुम्हाला मटकीचं कालवण बनवून दाखवणार आहे, असं झणझणीत. तर वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ही मटकी काढून घेऊया सगळी. बघा, मी मटकी सगळी काढून घेतलेली आहे. तर आपण ह्याच्यात पाणी टाकूया आणि 2 ते 3 पाण्यानं धुवून घेऊया. बघा, ही 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे वरचं जेवढं पाणी येईल ना तेवढं काढून टाकायचं. आता आपण मटकीचं कालवण बनवायला घेऊया. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर 1.5 चमचा तेल टाकायचं. तेल तुमच्या इच्छेने टाका, कमी जास्त. आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. त्याच्यामध्ये फोडणीला आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आणि एक मोठ्या आकाराचा बारीक कापून घेतलेला कांदा. आता कांदा आपण भाजून घेऊया. कांदा बघा भाजलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. तर थोडीशी हळद टाकलेली आहे. त्याच्यामध्ये लगेच हे लसणाची 1 गड्डी, सुकं खोबरं थोडंसं आणि अर्धा इंच आलं हे कुटून घेतलेलं आहे. एकदम थोडासा छोटा तुकडा खोबऱ्याचा आहे. हे चांगलं परतून घेऊया. लसूण टाकल्यानंतर आपण लसूण, आलं आणि खोबरं टाकल्यानंतर थोडंसं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा एक मोठ्या आकाराचा टमाटा घेतलेला आहे, बारीक कापलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकू आणि टमाटा गळसतोवर आपण चांगलं परतून घेऊया. बघा, टमाटा पण चांगलं सॉफ्ट झालेलं आहे. तर गॅस जरा बारीक करते. आपण हे सगळं फास्ट गॅसवर केलं होतं. तर ह्याच्यामध्ये बघा मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तो मसाला टाकला तरी काय फरक कालवणाला पडणार नाही. गरम मसाला पावडर हे जे व्हिडिओ पण मी टाकलेले आहे. कांदा लसूण मसाल्याची पण महाराष्ट्र रेसिपीवर मी व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही त्या बघा. आता ह्याच्यामध्ये बघा मी शेंगदाणे मुठभर शेंगदाणे चांगले खरपूस भाजले होते, चांगले लाल होस्तोवर. आणि त्याचं कूट करून घेतलेलं आहे, चांगलं परतून घेतलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मटकी टाकायची. तर मटकी पाण्यातच ठेवायची. म्हणजे जर काय खडे असतील, एखादा जर चुकून राहिला तर तो निघून जातो. आणि मटकीला बघा ना कोंब किती छान आलेले आहेत. ही मटकी अशीच जर तुम्हाला कुणाला पाहिजे असेल का नाही, मीठ टाकून, परत काळी मिरी टाकून, कोथिंबीर टाकून वापरलेली, तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. मी तुम्हाला त्याप्रमाणे दाखवते. डाएटसाठी चांगलं असतं, लहान मुलांना खायला, मोठ्या माणसांना खायला ते निघते चवदार आणि छान लागते. तर आपण ही 1 मिनिटभर चांगलं परतून घेऊया. थोडा फास्ट गॅस करते. बघा 2 मिनटं मी परतून घेतलेलं एकसारखं चांगलं. ही मटकी जर अशी परतली की नाही सगळ्या मसाल्यामध्ये तर छान लागते. आता आपण ह्याच्यामध्ये बघा गरम पाणी टाकायचं आहे. तर मी आता गरम पाणी टाकून घेते. गरम पाण्याने ना की अशी जर तुम्हाला तरी पाहिजे असेल, असे पातळ जी कालवण असतात ना एकदम पातळ रेसिपी, त्यासाठी ना चवीला एकदम छान अशा लागतात. म्हणून त्याच्यामध्ये ना थोडंसं गरम पाणी टाकायचं. जसं मी तुम्हाला आता किती भाजी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका. आणि ही मटकीचं कालवण ना जेवढं जी पातळ असेल ना तेवढं चवीला चांगलं लागतं. कारण तुम्ही मग भातावर भाकरीवर खा, छान लागतं. घट्ट एवढं चांगलं लागत नाही. आणि मी जे शेंगदाणे मुठभर टाकलेत ना त्याच्यापेक्षा तुम्ही कमी टाका, अजून चांगलं लागेल बघा ते. आता आपण ही शिजवून देऊया चांगलं. कालवण बघा किती उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. मगाशी आपण थोडंसं टाकलं होतं, आत्ता थोडंसं चवीपुरतं तुम्ही मीठ टाका. आणि ह्याच्यामध्येच कोथिंबीर टाकायची बघा. देठा सकट टाकलेले, मोठे मोठे असे देठ टाकलेले आहेत मी त्यामध्ये. आणि हे आता बारीक गॅसवर शिजून देणार आहे. चांगलं शिजून देऊया आपण कालवण. बारीक गॅस करायचा, फास्ट गॅसवर नाही करायचं. मटकीचं कालवण बघा शिजलेलं आहे, किती छान असं झालेलं आहे बघा. आणि आटलेलं बी किती. ह्याच्यापेक्षा जरी पातळ ठेवलं ना तरी चालतं.
आणि ही मटकीचं कालवण एकदम झणझणीत झालेलं आहे. जर ही रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.